Dr. Govind Palkar is a renowned ENT surgeon from Sangli-Miraj in Maharashtra. He was blessed by the renowned spiritual Guru Shri Gagangiri Maharaj in 1996, and from that time, he pursued a life of spirituality along with his medical practice. He is closely associated with the World Peace Mission of Professor Dr. Vishwanath D. Karad sir. He has conducted workshops in over 500 schools on value-based education. He is a prolific writer in Marathi, and most of his books revolve around the theme of science and spirituality. I offer my obeisance to the dignitaries on the dais and deep heartful greeting to all of you. सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ही अवस्था किंवा ही स्थिती विश्वशांतीची प्रेयर आहे. ही कशी प्राप्त करायची? हाऊ टू अचीव दिस डेस्टिनेशन अँड व्हॉट टू बी डन टू अचीव दिस डेस्टिनेशन. एकदा ईश्वर स्वतः विश्व निर्माण करण्यासाठी बसला आणि त्याच्यामध्ये पण मनामध्ये एक दोन प्रश्न निर्माण झाले. हाऊ टू क्रिएट द वर्ल्ड, म्हणजे विश्व कसं निर्माण करायचं आणि विश्व कशासाठी निर्माण करायचं, त्याच्याही डोक्यामध्ये दोन प्रश्न निर्माण झाले. मग त्यांनी सरस्वती बुद्धीची जी देवता आहे तिला विचारलं, हे विश्व मी कशासाठी निर्माण करू आणि कशा पद्धतीने निर्माण करू. सरस्वतीनं उत्तर दिलं की ह्या विश्वामध्ये कुठल्याही प्राणी मात्राला किंवा मनुष्याला यत्किंचितही दुःख होऊ नये आणि स्वर्गसुखाचा आनंद प्राप्त व्हावा अशा पद्धतीनं विश्व निर्माण कर. मग परमेश्वर पोटेन्शियल एनर्जी घेऊन डायरेक्ट थेरी, मॅक्सवेल थेरी, अणूची परमाणूची रचना करत त्याने विश्व निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये मनुष्य हा प्राणी पण त्याने निर्माण केला. तर सरस्वतीनं सांगितलं की स्वर्गीय सुखाचा आनंद प्राप्त होईल अशा पद्धतीचं विश्व निर्माण कर. तर याच्यामध्ये स्वर्गीय सुखाचा आनंद म्हणजे स्वर्ग लोकामध्ये ज्या लोकांना आनंद प्राप्त होतो आणि वसुदैव कुटुंबकम हे विश्वची माझे घरं, सत्ययुग, समता हे एक संस्कृती आहे, मानवी जीवनातली संस्कृती आहे. त्याच्यामध्ये सर्वांनाच आनंद प्राप्त होत असतो आणि असा आनंद प्राप्त होणारी समाजव्यवस्था निर्माण करायला सरस्वतीने सांगितलं. तर सरस्वतीने सांगितलं असताना ह्या स्वर्गनिर्मितीची कशी प्रार्थना करायची, स्वर्गनिर्मिती कशी करायची, याच्यामध्ये कठोपनिषदामध्ये नचिकेत हा कठोपनिषदाचा नायक आहे. ती स्वर्गाची व्याख्या त्यांनी केलेली आहे. या समाजव्यवस्थेमध्ये कुठल्याही प्रकारची आधी नाही, व्याधी नाही, दैन्य नाही, दुःख नाही. आधी नाही म्हणजे मानसिक पीडा नाही, व्याधी म्हणजे शारीरिक पीडा नाही, दैन्य म्हणजे गरिबी नाही, निराशा नाही, भूक नाही, वैफल्य नाही आणि कुठल्याही प्रकारचं दुःख नाही. अशा समाजरचनेमध्ये केवळ आनंद भरून राहिलेला आहे. अशा समाजरचनेला त्यांनी स्वर्ग ही व्याख्या केलेली आहे. त्यावेळेला वास्तवादी जीवनामध्ये स्वर्ग कसं अवतरतं याची व्याख्या उपनिषदामध्ये केलेली आहे. नचिकेताची आणि गौतम ऋषीचा म्हणजे गौतम राजाचा हा नचिकेत पुत्र, त्याला ज्यावेळेला त्याने यज्ञ मंडपामध्ये राजकर्ते ज्यावेळेला धष्टपुष्ट आणि चांगल्या दुधाळ गायी आपल्याकडे ठेवत होते आणि बाकीच्यांना दान करत होते, ते मडतुंगडे आणि प्रजनन शक्ती कमी झालेल्या अशा गायी दान करत असताना नचिकेताच्या विवेकबुद्धीला ते पटलं नाही आणि त्यांनी वडिलांना विचारलं की ह्या अशा गायी आणि असे हे तुम्ही दान करताय आणि त्याचा काय उपयोग आहे का या लोकांना. त्यावेळेला नचिकेताचे वडील राज्यकर्ते सगळे भ्रष्टाचार असल्यामुळं नचिकेताच्या वडिलांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यानंतर नचिकेतचा शेवटी विचार केला की हे राजयोग यज्ञ जो स्थापन केलेला आहे ह्याच्यामध्ये सर्वस्वाचं दान करायचं असते, म्हणून तो वडिलांना हट्ट करतो की मलाही तुम्ही कुणाला दान करणार. तर मग नचिकेतला रागानं गौतम राजा त्याला म्हणतो की तुला मृत्यूला दान केलेलं आहे. हा मृत्यू म्हणजे काय हे शोधायसाठी नचिकेत शेवटी घराच्या बाहेर पडतो. यम नावाच्या ऋषीकडे जातो आणि तिथं तो 3 दिवस तिष्ठत बसतो. तिष्ठत बसल्यानंतर शेवटी यम ऋषी त्याला प्रसन्न होतात आणि ते म्हणतात तू काहीतरी वर माग. तो पहिला वर तो मागतो. तो वर म्हणजे काय असतो की माझ्यामुळं कुणालाही ह्या समाजामध्ये किंवा प्राणीमात्राला सुद्धा दुःख होऊ नये अशा प्रकारचा मला वर दे.
दुसरा वर मागतो तो अग्निविद्या मला प्राप्त करून दे. आता ह्याच्या खोलामध्ये जात नाही, कारण अग्निविद्या म्हणजे ह्या समाजात प्रत्येक माणसाची एक अपेक्षा असते की मला सुख मिळावं, चिरंतन शांती मिळावी, चिरंत सुखाचा आनंद मला भोगायला मिळाला. पण वार्धक्य, घरात जीवनामध्ये येणाऱ्या समस्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोग ह्याच्यामुळं आपणाला जीवनामध्ये कधीही सुख मिळत नाही आणि सुखाचा उपभोग भोगायला म्हटलं तरी ते आपणाला प्राप्त होत नाही. अशा पद्धतीनं जीवनामध्ये सगळ्यांना शांती, सुख आणि समाधान कसं प्राप्त होईल अशी अग्निविद्या मला दे म्हणून सांगतो. आणि तिसरा वर्ग मागतो मला मृत्यू म्हणजे काय. मुंडकोपनिषदामध्ये सुद्धा अंगिरस ऋषीला शौनकाने प्रश्न विचारला, भगवान काय बरे जाणल्यानं हे सर्व काही जाणलं जातं. आणि अंगिरस ऋषी त्यांना उत्तरं देतात, काय अपरा आणि पराविद्येचं ज्ञान झालं की ह्या विश्वामध्ये सर्व काही जाणलं जातं. आणि अंगिरस ऋषी शौनकाला त्याला चिंतन करायला सांगतात. ह्याच्याही पुढं जाऊन छांदोग्योपनिषदामध्ये गौतम ऋषीचा पुत्र जो श्वेतकेतू असतो तो ज्ञानसंपन्न होतो, वेदविद्या संपन्न होतो. आणि वेदविद्या संपन्न झाल्यानंतर ज्ञानप्रसारासाठी जाबाल राजाच्या राज्यात जातो. जाबाल राजाला तो म्हणतो की मी ज्ञानप्रसारासाठी आलो आहे. जाबाल राजाला त्याची परीक्षा घ्यायची असते. तो म्हणतो तू विद्याज्ञान संपन्न असतील तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. जन्माच्या अगोदर तू कुठे होतास आणि मृत्यूनंतर तू कुठे जाणार आहेस. श्वेतकेतूला ह्या प्रश्नाचे उत्तर माहीत नव्हते. तो पुन्हा आपल्या वडिलांच्याकडे येतो, गौतम ऋषींना विचारतो की मला ह्या प्रश्नाचे उत्तर माहीत नाही. शेवटी गौतम ऋषी जाबाल राजाकडे जातात आणि जाबाल राजाकडे वेगवेगळ्या विषयावरती संवाद साधतात. आणि जाता जाता जाबाल राजा एक गुह्य सांगून जातात गौतम ऋषीला की ह्या पृथ्वीवरच नाही तर विश्वामध्ये कुठल्याही ग्रहावर एखादा मुलगा जरी जन्माला येत असेल तर संपूर्ण ब्रह्मांड स्पंदित होत असतं. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये स्पंदनं निर्माण होत असतात. जसं पाण्याच्या तलावामध्ये एक खडा टाकला तर त्याची स्पंदनं संपूर्ण तलावामध्ये प्रसरतात, त्याप्रमाणे हे ब्रह्मांड स्पंदित होत असतं. ह्याच्या पाठीमागचं गुह्य असं आहे की ब्रह्मांड स्पंदित होत असताना मुलाला जन्म देण्यापुरताच फक्त त्या मानवाचा किंवा ह्याचा संबंध नसतो, तर त्याच्या अगोदर ब्रह्मांडामध्ये प्रचंड प्रमाणात एक प्रक्रिया निर्माण झाली असते. ब्रह्मांड निर्माण झाले असते, विश्व निर्माण झाले असते, पृथ्वी निर्माण झाली असते आणि शेवटी मग त्या मुलाला जन्म देण्यापर्यंत तिथे येतो. म्हणजे माणसाच्या शरीरातून बाहेर पडणारा पाण्याचा थेंबसुद्धा त्या ब्रह्मांडाशी संबंधित असतो, ब्रह्मांडाच्या निर्मितीशी संबंधित असतो. हे गुह्य सांगत असतानाच शेवटी ते म्हणतात तुला मृत्यूच्या अगोदर काय जन्माच्या अगोदर तू कुठे होतास आणि मृत्यूनंतर तू कुठे जाणार आहेस हे जर तुला जाणून घ्यायचं आहे तर जन्म आणि मृत्यू ह्याच्यामधलं जीवन सत्य स्वरूपात जेव्हा तू जाणून घेशील तेव्हाच तुला ह्या गोष्टी ज्या अनुभवतील की नैनन छिद्दंती शस्त्राने नैनन दहती पावता न नित्य तपा पाव न शोषिती मारुता. तर हे तुला जीवन आणि जन्म आणि मृत्यू ह्याच्यामधलं जीवन समजून घेण्यासाठी तुला ह्याचं ज्ञान करून घ्यायला पाहिजे. आणि हे ज्ञान करून घेण्यासाठी त्यातलाच एक विषय मी असा निवडला आहे, चित्रगुप्ताचं गुप्तचित्र.